महाराष्ट्रातील सर्वसाधारण सर्वांनीच झुणका भाकर खाल्लेली असेल, परंतु आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो झुणका वडीची स्पेशल रेसिपी। नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो झुणका वडी बनवण्याची स्पेशल रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत झुणका वडी बनवण्याची नवीन रेसिपी। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन, थोडासा लसूण, 1 आल्याचा तुकडा, कोथिंबीर, खोबऱ्याचा किस, 2 चमचे धने, 2 चमचे तीळ, थोड्याशा मिरच्या आणि 1 कांदा। आपल्याला एक मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे। त्यामध्ये आपण आता हे धने टाकूया, मिरच्या टाकूया, आलं आणि लसणाच्या पाकळ्या यात टाकू, तीळही टाकू, यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आणि या सगळ्याची आपण एक चटणी तयार करून घेऊ। तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण ग्राइंड करून झालेलं आहे। हे जास्त बारीक होऊ दिलेलं नाही, थोडं जाडसरच ठेवलेलं आहे। आता आपण पुढील स्टेप करू। आपण आता कांदा बारीक चिरून घेऊ। कांदा छोटा असल्यामुळे मी 2 कांदे घेतलेले आहेत। आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे। आता आपण गॅसवर एक कढई ठेवू। कढईमध्ये आपण आता तेल टाकू। आपण आता या तेलामध्ये जिरे टाकू, थोडी मोहरी टाकू, यामध्ये कांदा टाकू। कांदा आपल्याला चांगला लालसर परतून घ्यायचा आहे। झुणका वडी ही खूपच टेस्टी असते। ती कोल्हापूर आणि सातारा या भागात खाल्ली जाते, पण ती आपण बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि ती आपण आता बनवू। आपला कांदा आता चांगला परतून झालेला आहे। त्यामध्ये आपण आता ही वाटलेलं मिश्रण यामध्ये टाकू। हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून परतून घेऊ। हे मिश्रण आपलं चांगलं परतून झालेलं आहे। यामध्ये आपण आता थोडी हळद टाकू, अर्धा चमचा तिखट टाकू। पहिले आपण त्यात मिरच्या टाकलेल्याच होत्या, त्यामुळे आपण आता हे 1 चमचा तिखट टाकू। चवीनुसार मीठ टाकूया। हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे। आता हे मिश्रण आपलं चांगलं परतून झालेलं आहे। आता हे मिश्रण शिजवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे। आपण 1 ग्लास पाणी टाकलं आहे। आता ते चांगलं शिजवून घेऊ। जोपर्यंत आपलं हे मिश्रण शिजतंय तोपर्यंत आपण पुढील स्टेप करू। आता आपण हे घेतलेले 1 वाटी बेसन पीठ या भांड्यामध्ये टाकूया। त्यामध्ये पाणी टाकू। हे मिश्रणाचा चांगला घोळ तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी राहणार नाही याची खबरदारी घ्यायची। पूर्ण पातळ आपला हा घोळ तयार करणार आहोत। जितका टेस्टी आपला झुणका असतं तितकंच आपली ही झुणका वडी टेस्टी होणार आहे, यात शंकाच नाही। हे मिश्रण आपण चांगलंच घोळून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता यामध्ये आता पूर्णपणे घोळून झालेलं आहे, यामध्ये गाठी राहिलेली नाही। आपल्याला असंच 5 मिनिटं चांगलं घोळत राहायचं आहे। आपलं बेसनाचं मिश्रण तयार झालेलं आहे। तर दुसरीकडे आपलं कढईतलं मिश्रणही चांगलं शिजलेलं आहे। आता आपण हा केलेला बेसनाचा पातळ घोळ यामध्ये मिक्स करू। आता हे आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण ते हलवत राहू। संपूर्ण घरभर या झुणक्याचा वास पसरलेला आहे, परंतु आपल्याला झुणका वडी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला हे चांगलं घट्ट होऊ द्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता हे किती छान शिजत आहे। तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण चांगलं जाडसर शिजवून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया। वड्या करण्यासाठी आपण 1 ताट घेतलं आहे। त्या ताटाला आपण थोडं तेल टाकून या ताटाला तेल सगळं पसरून घेऊया। आता हे कढईतील मिश्रण आपण या ताटामध्ये टाकू।
मिश्रण आपण ताटामध्ये चांगलं पसरून देऊ. हे मिश्रण आपल्याला आता 15 ते 20 मिनिटं चांगलं गार होऊ द्यायचं आहे. हे गार झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. हे मिश्रण चांगलं आपण पसरून घेतलेलं आहे. त्यावरती आपण थोडी तीळ टाकूया. त्यावरती खोबऱ्याचा किस टाकू. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. चिरलेली बारीक कोथिंबीर यावर टाकूया. हे मिश्रण आपण वाटीने सगळं सारखं करून घेऊ. तुम्ही पाहू शकता यावर टाकलेलं खोबरं, तीळ आणि कोथिंबीर किती छान दिसत आहे ते. आता हे असंच 15 ते 20 मिनिटं गार होऊ देऊ आणि नंतर याच्या वड्या काढून घेऊ. वीस मिनिटं झालेले आहे. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे गार झालेलं आहे. आता त्याच्या आपण वड्या तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता याच्या किती सोप्या पद्धतीने वड्या पडत आहेत. तुम्ही पाहू शकता या वड्या किती सोप्या पद्धतीने निघत आहेत. याचाच अर्थ या वड्या किती छान झालेल्या आहेत त्या तुम्ही पहा. आजपर्यंत तुम्ही कोथिंबीर वडी, भोपळ्याच्या वड्या हे खाल्लेल्या असतील, पण त्यापेक्षा ह्या वड्या खूपच टेस्टी असतात. हे तुम्हाला खाल्ल्यानंतरच कळेल. आता ह्या सर्व वड्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्वसाधारण महाराष्ट्रातील सर्वांनी झुणका भाकर खाल्लेली असेल, पण आम्ही आज आपल्यासाठी घेऊन आलो आहोत झुणका वडीची आपल्यासाठी स्पेशल रेसिपी. आमची झुणका वडी खा आणि मस्त राहा आणि आमची पुढची रेसिपी अशीच पाहत राहा. आम्हाला विश्वास आहे झुणका वडी बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.